स्टूडेंट्स, रिडल्स म्हणजे काय हे तुम्हाला आता माहिती आहे। रिडल्स वर आधारित काही प्रश्नही तुम्ही सोडवलेत की नाही। आज आपल्याला स्कॉलरशिप प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कसे सोडवायचे हे पाहायचं आहे। लेट्स सी सम एग्जांपल्स। इट हॅज थ्री ब्लेड्स। दे गो राउंड अँड राउंड। इट गिव्ज कूल एअर। व्हॉट इज इट? हियर आर फोर ऑप्शन्स। इथे चार पर्याय दिलेले आहेत आणि दिलेल्या वर्णनाशी तंतोतंत जुळणारा पर्याय या दिलेल्या चार पर्यायांमधून तुम्हाला शोधायचा आहे। पहिला ऑप्शन आहे अ लॅम्प, दुसरा ऑप्शन अ रेफ्रिजरेटर, तिसरा ऑप्शन आहे अन अव्हन आणि चौथा ऑप्शन आहे अ फॅन। आता या चार पर्यायांमध्ये वर्णनाशी तंतोतंत जुळणारा पर्याय कोणता आहे? तीन ब्लेड असणारी, गोलगोल फिरणारी आणि थंड हवा देणारी अशी वस्तू या पर्यायांमध्ये शोधा। लॅम्प, तीन ब्लेड आहेत का लॅम्पला? नाही, म्हणजे तो पर्याय कट झालाय। रेफ्रिजरेटरला सुद्धा तीन पाती आहेत का? तीन ब्लेड आहेत का? नाही, थंड हवा देत नाही, गोल फिरतही नाही। मग आता तिसऱ्या ऑप्शन कडे जाऊया। तिसरा ऑप्शन आहे अन अव्हन। अव्हनलाही तीन पाती नाहीत, थंड हवाही देत नाही, गोल फिरत नाही, थंड हवा देत नाही। मग तिसरा पर्यायही कट झाला। मग आता चौथा पर्याय फॅन। फॅन तीन ब्लेड आहेत, तीन ब्लेड असतात, गोलगोल फिरतात ती पाती, ती ब्लेड्स आणि थंड हवाही देतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार फोर्थ ऑप्शन इज करेक्ट। मग आता चार पर्यायांपैकी चौथा पर्याय तुम्हाला काय करायचा आहे? रंगवायचा आहे। पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे। अशा प्रकारे तुम्हाला दिलेली माहिती दिलेल्या वर्णनाशी तंतोतंत जुळणारा जो पर्याय आहे तो शोधायचा असतो। आहे की नाही सोपं? इथे आपण दुसरं उदाहरण बघूया। आय एम अ व्हेजिटेबल, आय एम लॉन्ग अँड ऑरेंज, रॅबिट ईट मी, व्हॉट एम आय? बघा, इथे चार पर्याय दिलेले आहेत। पहिला पर्याय आहे टोमॅटो, दुसरा पर्याय आहे आईस्क्रीम, तिसरा पर्याय कॅरेट आणि चौथा पर्याय आहे रॅडिश। आता या चार पर्यायांमध्ये आपल्याला दिलेल्या वर्णनाशी जुळणारा पर्याय शोधायचा आहे। मग पहिला पर्याय आहे टोमॅटो, टोमॅटो भाजी आहे, परंतु लॉन्ग आहे का? नाही, लांबट अशी ती भाजी नाही, म्हणजे तो पर्याय कट झाला। दुसरा पर्याय आईस्क्रीम, आईस्क्रीम सुद्धा भाजी नाही, तो पर्याय कट झाला। तिसरा पर्याय आहे कॅरट, कॅरट लांब आहे, ऑरेंज सुद्धा आहे आणि भाजी आहे, रॅबिटला खायलाही आवडतं, म्हणजे तिसरा पर्याय आपल्याला बरोबर वाटतो आहे, दिलेल्या वर्णनाशी जुळणारा वाटतो आहे। आणि चौथा पर्याय आहे रॅडिश। रॅडिश व्हाईट आहे, ऑरेंज कलरचं नाही, म्हणजे चौथा पर्याय कट झाला आहे। आपल्याला दिलेल्या वर्णनाशी तंतोतंत जुळणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन। मग चार पर्यायांमधला तिसरा क्रमांक तुम्ही इथे रंगवायचा आहे। अशा प्रकारे तुम्हाला स्कॉलरशिपच्या प्रश्नपत्रिकेतले सर्व प्रश्न सोडवायचे असतात। इतर वर्तमानपत्र, लोकमत, लोकसत्ता, सार्वमत किंवा बालजगत मध्ये येणारी जी
रिडल्स आहेत ती सर्व तुम्ही सोडवण्याचा सराव करा, तुमची व्होकॅब्युलरी वाढवा, त्या शब्दाचं वर्णन प्रत्येक वस्तूचं नीट निरीक्षण करायला शिका. व्होकॅब्युलरी जेव्हा तुमची वाढेल तेव्हा तुम्हाला रिडल्सवर आधारित प्रश्न नक्कीच चांगल्या प्रकारे सोडवता येतील. स्कॉलरशिपच्या अभ्यासासाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.